नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. इतवारा पोलिसांनी मटका जुगारला परवानगी दिली का? नागरिकांचा प्रश्न. नांदेड व शहरात नांदेडचे दबंग जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांचे ऑपरेशन फ्लॅशआउट अंतर्गत विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू आहे. परंतु शहरातील इतवारा पोलीस ठाणे अंतर्गत मोठ्या प्रमाणात मटका, वाळू, ऑनलाईन लॉटरी, गांजा असे विविध अवैध धंदेवाल्यांनी आपले डोके वर काढले आहेत. इतवारा बाजारात भाजी मंडी या ठिकाणी सर्रासपणे मिलन नावाचा मटका सुरू आहे. याचा व्हिडिओ देखील समोर आल्याने मटका सुरू झाला की काय असा सवाल नागरिकातून होत आहे. या अवैध धंद्यांवर नांदेड जिल्ह्याचे दबंग पोलीस अधीक्षक अविनाश कुमार कारवाई करणार का, याच्याकडे जनतेचे लक्ष लागले आहे.